पेरूचं लावलं कोणीतरी पाणी. तलावामध्ये कमळ खूप आलेला होता. थोडी रनिंग करूया. झाड तर इकडे एक लावलं आहे, जांभळाचं झाड आहे इकडे. आणि हे पेरूचं लावलं आहे कोणीतरी, पाणी घातलं आता. तलावामध्ये कमळ खूप आलेलं होतं. सफेद रंगाचे आहेत सगळे. बघू आपण थोड्या वेळाने तिकडे जाऊ. तिकडे ते 2-3 माणसं दिसतात. असं या बाजूने जाऊन हे काय इकडे जांभळं किती लागले वरती. बघू पडतात काय. पूर्ण अर्धा तलाव भरले आहे. कमळ आहेत. थोडी रनिंग करूया. पण ही बोगनवेलची झाडं भारी आहेत.
लावलेलं आहे TMC वाले ना, ते झाड लावलं तरी ते जाळून गेले. तिथे सीताफळचं लावलं. आजचा व्हिडिओ इथे सेंड करतो. थँक्यू फॉर वॉचिंग. बाय बाय.